नाट्य एकांकिका होत होत्या तेव्हा कला अकादमी पणजीमध्ये, त्या असो गीता पाठांतर स्पर्धा, सर्व स्पर्धात भाग घ्यायचा, जेणेकरून आपण दुसऱ्या गावात जातो, तिथल्या माणसाची आपली ओळख होते, परिचय होतो, अनेक गोष्टी आपल्याला याच्यातून शिकायला मिळतात. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा अशा स्पर्धामध्ये, उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही सर्वांनी, शिक्षकांनी आणि पालकांनीही त्यांना प्रवृत्त करावं की या पद्धतीनं काम करेल. भारतीय संस्कृती हा केंद्रबिंदू, या पद्धतीनं मुलांवर संस्कार करायचे. आपल्या देशामध्ये आपला जर इतिहास पाहिला तर सगळ्यात मोठी जुनी संस्कृती, खूप मोठी परंपरा असलेली अशा प्रकारची संस्कृती जगामध्ये कुठेही नाही. एवढी मोठी संस्कृती आपल्या देशाची, अगदी मोठी परंपरा असलेली भारतीय संस्कृती, हे नुसतं आपण वाचतो, पण या मुलांना काही शिकवतो का आपण? असं ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी लक्षात येतं की मुलांना आपण नाही काही करत. आपल्या मुली श्रेष्ठ जे मुली झाले, ऋषी झाले, या सगळ्या ऋषींनी आणि आपल्या सगळ्या मोठ्या माणसांनी, स्वामी विवेकानंदांसारखी मोठी माणसं या देशामध्ये झाली. श्रीराम आणि श्रीकृष्ण आपले आदर्श आहे आणि या आदर्शांना आपण विसरलो. स्वामी विवेकानंदांनी काय सांगितलं विसरलो. हे सगळं जे आपण विसरून गेलो, त्यामुळे या विद्यार्थ्यांना आपण काय सांगणार? त्यांना पाश्चात्य संस्कृतीचे हळूहळू संस्कार याच्यामध्ये दिसायला लागतात. मग बर्थडे साजरे करायचे, कसे साजरे करायचे? बर्थडेला त्यांनी मेणबत्त्या लावायच्या आणि सगळ्यात विझवून टाकायच्या. ही पाश्चात्य संस्कृती आहे. आपण दिवे विझवत नाही, आपण दिवे प्रज्वलित करतो. कार्यक्रमाची सुरुवात समयी प्रज्वलन करून झाली, दीप प्रज्वलन करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होते. कारण अग्नी हा तेजाचं प्रतीक आहे, त्याच्यापासून आपल्याला सगळ्यांना तेज मिळतं. ही आपली संस्कृती आहे. विद्यार्थ्यांना हे माहित नाही, त्यांना आपल्याला सांगावं लागेल. आणि म्हणून ही आपली शाळा. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टी या मुलांना सांगितल्या पाहिजेत. मला अनेक शिक्षक भेटतात, मला अनेक प्राध्यापक भेटतात, मला अनेक शाळांचे हेडमास्टर भेटतात आणि ते काय सांगतात? सर, डॉक्टर हेडगेवार शाळा या पद्धतीनं काम करते. तुम्हाला सांगतो, भारतीय संस्कृती श्रेष्ठ आपले जे विचार आहेत आपल्या संस्कृतीचे आणि परंपरेचे, हे विद्यार्थ्यांना द्यायचे आणि या विद्यार्थ्यांना मोठं करायचं. माझा अनुभव असा आहे, गेली 25 वर्ष मी या शाळेत आहे. माझा अनुभव असा आहे, अरे कितीतरी मुलं मला नमस्कार करायला येतात की डॉक्टर आहेत, मोठी इंजिनियर आहेत, मोठ्या इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये काम करणारे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अशा पद्धतीनं काम करणारी मुलं आपली मला नमस्कार करायला, त्यांचं लग्न असतं, त्यांचं काही असतं, त्यावेळी सांगायला येतात. ही मुलं आल्यावर नमस्कार करतात. ही मुलं आपल्या शिक्षकांना विसरत नाही. ही मुलं शिक्षकांना येऊन अजून सुद्धा नमस्कार करतात. हे आपले संस्कार आहेत. या सगळ्या मुलांना त्या पद्धतीनं मोठं करणं, योग्य पद्धतीनं संस्कार करणं, नुसतं लेक्चर देऊन संस्कार नाही होत. त्यांना गोष्टीमधून आपण सांगतो, त्यांना प्रत्यक्ष काही कार्यक्रमामधून आपण हे संस्कार करतो. म्हणजे श्रीराम आणि श्रीकृष्ण आपले आदर्श आहेत. गोकुळाष्टमी आपण विसरतो, आपण नरकासूर घेऊन बसतो. नरकासुराचा आपण चांगलं मोठं सकाळी स्पर्धा, नरकासुराची स्पर्धा, कृष्णाला विसरून गेलो. मग आपल्या शाळेनं असं ठरवलं की मुलांना आपण कृष्णाचा पण संदेश दिला पाहिजे. श्रीकृष्ण आणि श्रीराम हे आपले आदर्श आहे. रामायण आणि महाभारत हे आपले पवित्र ग्रंथ आहेत. नुसतं फुल घालायचं नाही, ते वाचले पाहिजे आणि त्याच्यापासून आपण काहीतरी घेतलं पाहिजे. या मुलांनी घेतलं पाहिजे, या मुलांना दिलं पाहिजे, मुलांना सांगितलं पाहिजे. रामानं कसं आपलं जीवन झालं, राम आपला आदर्श आहे, श्रीकृष्ण आपला आदर्श आहे, पण काय हे मुलांना सांगितलं पाहिजे. मुलांना कसं कळणार? मुलांना वाचायला आपण मोटिवेट केलं पाहिजे, त्यांना आपण सांगितलं पाहिजे, वाचा, तुम्ही मोठे होणार, हे वाचून बघा. या पद्धतीनं आपण संस्कार करतो. नुसते संस्कार करून नाही आपण एकत्र यावं, त्या समाजामध्ये एकजूट असावी आणि त्याच्यामध्ये या एकजुटीमधून आपल्या देशाला प्रचंड ताकद निर्माण होणार आहे. अशा प्रकारचं एक त्यांनी मंत्र त्यावेळी दिला आणि काम सुरू केलं. आज या देशामध्ये संघाचे लाखो स्वयंसेवक आहेत, हजारो शाखा आहेत. आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी
ते संघाचे स्वयंसेवक, पूर्वी प्रचारक होते, कार्यकर्ते होते, आज ते पंतप्रधान म्हणून आपल्या देशामध्ये खूप मोठ्या मताने निवडून आलेले आहेत आणि खूप सुंदर काम करत आहेत. राम मंदिर त्यांच्यामुळे उभं राहिलं आणि अशा अनेक गोष्टी आपण सांगू शकतो. आता आपला तो विषय नाही. तर संघाची स्थापना ज्यांनी केली त्या डॉक्टर हेडगेवारांचं नाव या शाळेला दिलेलं आहे. 1925 मध्ये त्यांनी संघाची स्थापना केली आणि त्यानंतर हजारो लाखो स्वयंसेवक या देशामध्ये त्यांनी संस्कारांनी निर्माण केले. संस्कार हे एक मोठा या संघाचा विषय आहे आणि आपली शाळा जी गोव्यामध्ये सुरू झाली 89 मध्ये डॉक्टर हेडगेवार त्यांचा जो दिवस होता, त्यांचं स्मरण करण्याचा दिवस, त्या दिवशी आपल्या संघाचे कार्यकर्ते गोव्यामध्ये एकत्र आले आणि त्यांनी असं ठरवलं की गोव्यामध्ये हिंदू पद्धतीनं किंवा भारतीय संस्कृती असं समोर ठेवून कुठली शाळा काम करत नाही, मुलांवर संस्कार करत नाही आणि त्यामुळं अशी एक शाळा आपण सुरू करण्याची अत्यंत मोठी गरज आहे. आणि म्हणून मी पणजीमध्ये शिकलो. मी पणजीमध्ये जे पीपल्स हायस्कूल 100 वर्ष झाली त्या संस्थेला, त्या शाळेचा मी विद्यार्थी आहे. मी या शाळेमध्ये शिकलो. मला माहिती आहे तिथं कोणत्या प्रकारचं शिक्षण दिलं जात होतं. पोर्तुगीजांच्या काळी मी त्या शाळेत मी प्रवेश घेतला. 1965 मध्ये मी SSC पास झालो.